नमस्कार, मालवणी तडक्यामध्ये मी तुमचं स्वागत करते। आज मी बनवते छोले मसाला। त्याच्यासाठी आपण हे मसाले घेतले। 2 चमचे काश्मीरी तिखा लाल घेतलाय, 1 चमचा धना पावडर घेतलाय, 1 चमचा जिरा पावडर घेतलाय, चाट मसाला घेतलाय, आमचूर पावडर घेतली आहे 1 चमचा आणि मीठ चवीनुसार। हे आपण सगळे मसाले मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहोत। हे छोले मी काल भिजवून ठेवलेले, ते आता स्वच्छ धुवून मी कुकरला लावून एकच शिट्टी करून घेणार आहे बस। इथे एक शिट्टी झाली आहे कुकरची। आता मी त्याची हवा काढून घेणार आहे। हवा काढली आहे मी, तर बघूया। थोडा शिजला पाहिजे। ह्याच्यातलं साफ पाणी गळून गेलेलं आहे। आता आपण यांना सुकट ठेवूया 1 तासभर, पंख्याखाली ठेवणार आहे मी। हे छोले आपले सुकल्यात मस्तपैकी, एकदम सुकलेत। हे बघा, जवळजवळ 1-2 तास मी सुकवलेत चांगले त्यांना। आता त्यांना आपण फ्राय करून घेऊया। गॅस पेटवते मी। आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया। तेल आपलं तापलंय। आता आपण चणे टाकून घेऊया। त्याच्यासाठी कुठल्या तरी कपामध्ये किंवा याच्या असं भरून असे टाकायचे। झाकण लावूनच त्यांना भाजायचं मंद गॅसवर, नाही तर उगाच भाजायला होईल विनाकारण। आपले चणे बघूया झालेत का, भाजलेत का। आपले चणे फ्राय झालेत। आता आपण काढून घेऊया। आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। परत एकदा सांगते, झाकण न लावता भाजायचे नाहीये ते चणे। आपले भाजून झालेले आहेत। तर आता आपण प्लेटमध्ये सगळे काढून घेऊया। आपले मसाला पण वाटून झालेला आहे आणि चणे पण पूर्ण भाजून झालेले आहेत। तर आता आपण मसाला लावून घेऊया। आपले मसाले छोले तयार आहेत। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।